ह्या गोष्टीवरती ब्लॉग बनवलाच पाहिजे, कारण जास्तीत जास्त जणांना समजलं की आपल्या जवळ असे एक मंदिर आहे मोठं एकदम चांगलं. मित्रांनो, आपण आता इथे पोहोचलोय, जरा ऊन जरा जास्त, दुपारचा टाइम आहे, त्याच्यामुळे आपण मंदिराच्या आतमध्ये जाऊया. आम्ही चाललोय महाडला, नडाळ पासून 15 किलोमीटर आहे महाड. हॅलो एव्हरीवन, मी वैभव आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर गाईज, थंबनेल बघून तुम्ही समजून गेलात असाल की आम्ही कुठे चाललोय. तर आम्ही चाललोय श्री क्षेत्र पंचायतन मंदिर नदाळ जे खालापूरमध्ये, आणि माझ्या घरापासून तिथे पोचायला हार्डली 1-1.5 तास लागतो. सो आता आम्ही निघतोय. आणि तुम्हाला अजून एक सांगायचं, जर तुम्ही महाशिवरात्रीमध्ये फॅमिलीसोबत कुठे जाण्याचा जर विचार करत असाल तर हा एक बेस्ट ऑप्शन आहे. आणि इथून तुम्ही म्हणजे 1 डे विजिट रिटर्न येऊ पण शकता. आणि तिथून थोड्या अंतरावरतीच पुढे गणपतीचे पण मंदिर आहे, श्री वरद विनायक. सो तुम्ही तिथे पण विजिट करू शकता. आपला टाइम कसा मॅनेज होतो त्यानुसार आम्ही तिथे पण जाणार आहे दर्शनासाठी. सो आता बघू, फक्त व्हिडिओ तुम्ही एंडपर्यंत बघा, कारण जेवढं पॉसिबल होईल तेवढं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. सो आता पटापट जाऊया खाली आणि आपली जर्नी स्टार्ट करूया. आज मी थोडा कन्फ्यूज आहे की बाईकने जाऊ की कारने, पण लास्ट मोमेंटला मी डिसाईड केलं की कारनेच जाऊया. बाईकची सिच्युएशन दाखवतो आणि नेक्स्ट ब्लॉगमध्ये मी ब्लॉगची सुरुवात बाईकवरूनच करेन. हे बघा, इथे उभे आपले ब्लॅक ब्युटी, मस्त प्रेयर फ्लॅग पण लावला आहे जो मी मनालीवरून आणलेला बाईकसाठी. आणि खूप दिवस झालं बाईक काढलेली नाही, पण ठीक आहे, क्लीन आहे, जास्त खराब पण नाही झालेली. पण जेव्हा पण आता नेक्स्ट ब्लॉग बनवेल ना, तेव्हा 100% शुअर सांगतो मी आपण ब्लॉगची सुरुवात आपली बाईकनेच होणार आहे. सो ह्यावेळी आपण 4-व्हीलरनी जातो आहे, पण नेक्स्ट टाइम बाईक 100%. मित्रांनो, आपली आता जर्नी चालू झालेली आहे, आता वाजले 12:30. मी टाइम ह्याच्यासाठी सांगतोय कारण इथून त्या मंदिरापर्यंत पोहोचायला किती टाइम लागतो. आणि नेहमीप्रमाणे आपल्यासोबत एक पर्सन आहे, स्वीट पर्सन आहे, ती म्हणजे माझी वाईफ. सो आता आम्ही दोघं चाललेलो आहे मंदिराकडे. तुम्हाला सांगतो मॅपवरती पण आता मॅप चालू केला आहे मी, बघतो किती टाइम लागतो. 1-1.5 तास दाखवतोय, पण बघू. थोडीशी नाश्ता वगैरे पण करून जाणार आहे, त्यामुळे थोडासा 1/2 तास लेट होईल, पण तिथे पोहोचल्यानंतर मी व्लॉग स्टार्ट करेन. आता आम्ही जिथे चाललोय ना, तर तुम्ही त्याचा रील पण बघितला असेल जर तुम्ही मला इंस्टाला जर फॉलो करत असाल. आम्ही त्या मंदिरामध्ये 2nd टाइम चाललोय. ते मंदिर एवढं म्हणजे चांगलं आहे ना, तिथलं ॲटमॉस्फिअर, तिथल्या आजूबाजूचे जे व्ह्यू वगैरे, तर त्यासाठी मी विचार केला की ह्या गोष्टीवरती ब्लॉग बनवलाच पाहिजे, कारण जास्तीत जास्त जणांना समजलं की आपल्या जवळ असे एक मंदिर आहे मोठं एकदम चांगलं, तर तिथे व्हिजिट केलंच पाहिजे. सो मी आता त्यासाठीच मी आजचा पण ब्लॉग बनवतोय. आणि जर तुम्ही इंस्टाला जर रील बघितली नसेल ना, तर डिस्क्रिप्शनमध्ये मी माझ्या इंस्टाची प्रोफाईलची लिंक पण शेअर करतो. सो तुम्ही जाऊन ती व्हिडिओ पण बघा, तो रील पण बघा, अँड व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. तर आम्ही पाम बीचला आहे सध्या, नेरूळजवळ पोहोचलोय. सो आता पुढे जाऊन काहीतरी खातो आणि नंतर डायरेक्ट आपण मग त्या मंदिराच्या इथेच जाऊया. सो काय जाताना आम्ही कळंबोलीच्या मॅगडेमध्ये आलोय. आम्ही थोडासा विचार केला, आम्ही सकाळी निघताना पण फक्त नाश्ता करून निघलोय ना. सो आता बोललो थोडंसं मॅगडीमध्ये काहीतरी घेऊ नॉर्मल, कारण जास्त हेवी खाल्लं तर जास्त नंतर परत पुढे खूप प्रॉब्लेम होतो. सो आता कळंबोलीला पोहोचलो, इथून आपल्याला जास्तीत जास्त 30-40 मिनिटं लागतील आपल्या डेस्टिनेशनपर्यंत पोहोचायला. सो आता आम्ही ऑर्डर दिली, बघू आता तुम्हाला भेटतो थोड्या वेळात. काय आमची ऑर्डर आम्हाला भेटलेली आहे, आता आम्ही पटापट खातो आणि निघतो. नेहमीप्रमाणे मी वेजच घेतलेला आहे आणि माझ्या मॅडमने आज अचानक नॉनव्हेजचा की वेज खाण्याचा डिसिजन घेतला आहे, कारण आम्ही महत्त्वाचं म्हणजे आम्ही मंदिरात चाललो त्याच्यामुळे. सो आता हे घेतलंय आणि कोफलोड एक घेतलंय. सो आता पटापट खातो आणि लगेच निघतो.
मित्रांनो, आता आपण त्या मंदिराजवळ पोहोचतोय थोड्याच वेळात. पण जेव्हा मी लास्ट टाइम आलेलो ना, तेव्हा तिथे असं काय पोस्टर वगैरे नव्हतं की इथून लेप मारला की मंदिर आहे. सो त्यासाठी हा मी व्हिडिओ काढलाय की जेव्हा तुम्ही कधी याल ना इथे, तर तुम्हाला पण एक आयडिया येईल की कुठून टर्न घ्यायचं आहे. आणि आतमध्ये ते मंदिर थोडंसं आतमध्ये, सो त्यासाठी मी तुम्हाला एक हिंट देतो की इथून आतमध्ये जायचं आहे. तर आता जर त्यांनी पोस्टर वगैरे लावलं असेल तर ते चांगलंच आहे. पण बघू त्यांनी पोस्टर लावलं आहे की नाही. आणि आता आपण 2 मिनिटात आपण पोहोचतोय तिथे. आणि जसं की मी तुम्हाला बोललेलो, इथे काय नाही, इथे एक बॅनर आहे, असं एक डायरेक्शन दिलेलं आहे इथे, श्री क्षेत्र पंचायतन मंदिर नडाळ चौक डावीकडे. सो इथून आता आपल्याला जायचं डावीकडे. आणि इथून बाजूला एक गोडाऊन आहे, सो इथून एक रस्ता गेला आतमध्ये. थोडंसं कन्फ्युजिंग आहे, पण एकदा जर तुम्ही आतमध्ये गेला थोडंसं तर तुम्हाला डायरेक्ट मध्ये मंदिर दिसतं. हा बघा, इथून रस्ता आहे. मित्रांनो, आपण आता इथे पोहोचलोय. जरा ऊन जरा जास्त, दुपारचा टाइम आहे त्याच्यामुळे. आणि जेव्हा इथे तुम्ही आतमध्ये येता ना, तर इथे भक्त निवास पण आहे. मी तुम्हाला दाखवत होतो व्हिडिओच्या पुढे. आणि इथल्या आजूबाजूचा जो परिसर आहे तो पण मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे जे आहे ना, हे पूर्ण भक्त निवास आहे. आणि इथे मंदिर आहे. आणि हा मंदिरांचा एंट्रन्स हा वाला श्री मंदिर पंचायतन महाद्वार. मित्रांनो, इथे ना टोटल 5 मंदिर आहेत. पहिलं आहे साईबाबांचं मंदिर, त्यानंतर गणेश मंदिर, बजरंगबलीचं मंदिर, आणि प्लस इथं एक शंकर भगवानाचं पण मंदिर आहे निधाळेश्वर म्हणून. आणि त्यानंतर लास्टला आहे भवानी मातेचं मंदिर. तर ती 5 मंदिरं आपण आतमध्ये जाणार आहे. स्वतः आपण आलो आहे मंदिरांच्या बॅक साईडला. तो तुम्हाला मी बाजूचा जो परिसर आहे तो दाखवतो. आणि इथले मंदिर आहेत, इथे बाजूला मंदिरांच्या बॅक साईडला बसण्यासाठी, तुम्हाला आराम करण्यासाठी सुद्धा इथे सोय केलेली आहे. हे सगळं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवतो आहे. हे मंदिराच्या बॅक साईडचं आहे. आणि बघा, हे जे 5 मंदिर आहेत ते तुम्हाला बोललेलो, साईबाबांचं मंदिर, गणेश मंदिर, बजरंगबलीचं मंदिर, निधाळेश्वर शंकर भगवानचं मंदिर, आणि लास्टला आहे भवानी मातेचं मंदिर. सो ही 5 मंदिरं आहेत. आणि इथे तुम्हाला बसायला वगैरे सगळं, म्हणजे सगळी व्यवस्थित तिथले जे सोय केलेली आहे ना, ते एकदम म्हणजे फर्स्ट क्लास आहे. हे बघा. सो आता आपण मंदिरांच्या आतमध्ये जाऊया आणि दर्शन घेऊया. पहिलं मंदिर आहे साईबाबांचं मंदिर. सो आपण आतमध्ये जाऊ आणि दर्शन घेऊया. सेकंड मंदिर आहे मयुरेश्वर गणेश मंदिर. मित्रांनो, तिसरं मंदिर आहे संकटमोचन हनुमान मंदिर. आता आपण मंदिरात जाऊया. नडाळेश्वर मंदिर, हे जिथे जागा आहे ते नडाळच आहे. सो हे इथले ग्राम मंदिर दैवत आहे वाटतं. पाच मंदिरांपैकी शेवटचं मंदिर भवानी माता मंदिर. मित्रांनो, हे शेवटचे मंदिर, 5 मंदिरांपैकी भवानी मातेचं मंदिर. हे
मित्रांनो, जसं तुम्ही बघितलं सगळ्या मंदिरांचं आम्ही दर्शन घेतलंय आणि आता आम्ही फिक्स नाही अजून आमचं पुढे जायचं की नाही महाडला, तर आम्ही डिसाईड करू. तर तुम्हाला मंदिराचं जे लोकेशन आहे ते बघून काय क्वेश्चन वगैरे असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला विचारू शकता, आणि तुम्हाला मंदिर कसं वाटलं हे पण मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मी असं 2-3 ठिकाणं अजून एक्सप्लोअर करेन तुमच्यासाठी. सर, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल प्लीज लाईक पण करा. आता आम्ही चाललो आहे महाडला. नडाळपासून 15 किलोमीटर आहे महाड, वरदविनायक मंदिर आहे अष्टविनायकापैकी एक. सो आता तिथे चाललो आहे. जर तुम्ही इथे येत असाल, जर नडाळला जर आता जे तुम्ही व्हिडिओ बघितला मंदिराचा, तर तुम्ही इथे येत असाल तर महाडला पण तुम्ही जाऊ शकता, कारण अंतर पण खूप कमी आहे आणि ट्रॅफिकचा इथे अजिबात काय प्रॉब्लेम वगैरे नसतो, एकदम मोकळा रोड आहे. सो तुम्ही इथे असाल तर इथे महाडला पण तुम्ही इझिली येऊ शकता. सो आता आम्ही पण तिथेच चाललो आहे, आता डायरेक्ट आपण भेटूया महाडला गेल्यावर. मित्रांनो, जसं की तुम्ही बघितलं आता आम्ही महाडमध्ये आलेलो आहे आणि मार्केटचा पण मी तुम्हाला इथे मार्केट कसं असतं त्याचा पण एक दाखवलं आहे. इथे मोठ्या प्रमाणात मार्केट आहे आणि इथे पार्किंगची पण चांगली सोय आहे. सो आता आम्ही थोडं बोललो जरासं पाणी वगैरे पण थोडंसं फ्रेश हो, कारण बाहेर होऊन खूप जास्त आहे. सो आता जेवढं मंदिर आतमध्ये गेल्यानंतर परमिशन नसते फोटो आणि व्हिडिओ काढायला, तर माझ्याकडून जेवढं जमेल तेवढं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल. एवढी मेहनत घेतो आहे, तर तुम्ही अजूनपर्यंत जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आता आम्ही पोहोचलो आहे मंदिराच्या मेन एंट्रन्सला. एवढी लाईन कधी नसते, संडे मुळे वाटतं. बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे बाप्पा. सो इथलं आमचं आता दर्शन झालेलं आहे. आम्हाला नडाळवरून महाडला यायला जेवढा टाईम नाही लागला तेवढा टाईम आम्हाला लाईनमध्ये गेला आहे आणि आमचं दर्शन पण चांगले आणि झाले. सो आता आम्ही इथे निघतो आणि डायरेक्ट आपण भेटू घरी. आता आम्ही घरी चाललो आहे. हा जो आजचा ब्लॉग, धार्मिक ब्लॉग जो आपला झाला, तर तो तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा, आणि जर अजून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आणि इथे मी ब्लॉगचा शेवट करतो आणि आपण भेटूया आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. सो गणपती बाप्पा.